अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. जसं आता काही वेळा अगोदर उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी उल्लेख केला की आम्ही सगळेजण सुप्रीम कोर्टच्या निर्णयावर समाधानी आहोत. माननीय सुप्रीम कोर्टने काही ऑब्झर्वेशन नोंदवलेले आहेत. अधिकार अपात्रतेचा अधिकार जे आम्ही पहिल्या दिवसापासून बोलत होतो आणि आमचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी पण बोलत होते की ते अधिकार माझ्याकडेच येणार आणि त्याप्रमाणेच आज सुप्रीम कोर्टने निर्णय दिलेला आहे. वारंवार जे नार्वेकरांवर प्रश्नचिन्ह निर्माण करत होते, ते झिरवळांकडे काय डोंगर काय हे सगळं बोलून ट्विट करत होते. आता ते नालायक MBBS म्हणजे मुन्नाभाई हे LLB गेले कुठे? त्यांना विचारा आता की कायदा तुम्हाला जास्त कळतो ते नार्वेकरांना जास्त कळतो ते तुमच्या मालकाच्या मुलाच्या शिक्षकाला जास्त कळतो? म्हणून जे काही कायद्याच्या अनुसार होणार होतं ते सगळं त्या बाबतीमध्ये झालेलं आहे. आता महाराष्ट्राचा विकास करण्याची जबाबदारी आता शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांवर आहे आणि त्या पद्धतीने पुढे जाणार. काय आहे, उद्धव ठाकरेला हा जो बाळासाहेबांनी दिलेला शाप आहे त्याच्यामुळे हा आजचा दिवस बघायला भेटतोय. स्वतःच्या वडिलांना जे त्यांनी वडील जाता जाता जे काही हाल अपेक्षा त्यांचे केले, जो काही त्रास बाळासाहेबांना दिला, बाळासाहेबांनी उभ्या आयुष्यामध्ये जो हिंदुत्वाचा विचार घेऊन जे बाळासाहेब पुढे जात होते त्या विचाराच्याच विरोधात जाऊन उद्धव ठाकरेंनी भूमिका घेतली आणि स्वतःच्या स्वार्थासाठी नैतिकता हा उद्धव ठाकरे सारखा माणूस बोलतो हे सर्वात मोठा जोक आहे. म्हणजे 2023च्या जोकच आहे की उद्धव ठाकरे नैतिकतेबद्दल बोलतोय. कारण की नैतिकता हे उद्धव ठाकरेचा काहीही संबंध नाही. कारण उद्धव ठाकरे सारखा स्वतःच्या धर्माशी बैमानी करणारा माणसाबरोबर असंच व्हायला पाहिजे. स्वतःच्या वडिलांच्या विचाराशी बैमानी करणारा माणूस म्हणजे उद्धव ठाकरे त्याला म्हणतात. म्हणून त्यांनी आज सगळ्या निर्णय जे घेतले स्वतःच्या स्वार्थासाठीच घेतले. म्हणून मी त्याला सांगेन अजून ऐक संजय राऊताचं, अजून ऐक त्याच्या आजूबाजूच्या टवाळकीचं. ते तुला आता रस्त्यावर आणलेलं आहे उद्धव ठाकरेला. आता ना पक्ष राहिला, ना चिन्ह राहिलं, ना पद राहिलं. आता बोंबलून आणि शिव्या घालून आणि संविधानावर प्रश्नचिन्ह निर्माण आता काही होणार नाही. हाच निर्णय अगर त्यांच्या बाजूने आला असता तर संविधानाचा गौरव केला असता, काय मोठी मोठी भाषणं केली असती, काय कौतुक केले असते संविधानाचं. आता तुमच्या विरोधात आलं म्हणून राज्यपाल वाईट, म्हणून संविधान वाईट, म्हणून देश खतरे में है, संविधान, हे सगळे डायलॉग ऐकायला भेटणार. हे असे अनैतिक आणि आता अक्षरशः बेरोजगार झालेला उद्धव ठाकरे याला कोण ऐकायला बसलेलं नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.